नमस्कार मैत्रिणींनो, स्वाद मराठीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत। आज आपण बघणार आहोत अगदी हॉटेल स्टाईल पनीर दो प्याजा। तोच रंग, तीच कन्सिस्टन्सी, तीच परफेक्ट चव आणि बनवायची तीच परफेक्ट रेसिपी ही। तर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अंदाजे पाव किलो पनीरचे क्यूब्स। हे क्यूब्स तुम्ही थोडेसे लहान आकाराचे करू शकता, मी थोडेसे मोठ्याच आकाराचे हे क्यूब्स तयार करून घेतले। त्याचप्रमाणे अर्धा चमचा हळद, 1 चमचाभर गरम मसाला, मी सुहानाचा शाही गरम मसाला घेतलाय, 1 चमचाभर कसुरी मेथी, काही तेजपत्ता, 1 चमचाभर बेडगी मिरचीचं लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, चवीप्रमाणे मीठ आणि त्याचप्रमाणे 2 प्रकारचा हा कांदा घेतलाय। हा कांदा मी अशा प्रकारे चिरून घेतलाय आणि दुसऱ्या कांद्याची मी पेस्ट करून घेतली आहे। तर अशा 2 प्रकारच्या कांद्याचा आपण यामध्ये वापर करतो, म्हणून याला पनीर दो प्याजा असं म्हणतात। त्याचप्रमाणे काही मगज आणि काजू घेतलेत, 10 ते 12 काजू आणि थोडे मगज याची पेस्ट करून घेतली, त्याआधी मी ते भिजवून ठेवले होते। त्याचप्रमाणे 1 वाटीभर टमाट्याची पेस्ट घेतली, 2 मध्यम आकाराचे टमाटे थोडेसे ब्लांच करून घ्यायचे, म्हणजे थोडेसे वाफवून घ्यायचे आणि त्याची पेस्ट तयार करून घ्यायची। त्याचप्रमाणे कांद्याची पेस्ट तयार करतानाही कांदा थोडासा वाफवूनच घ्यायचा। त्याचप्रमाणे हा कांदा वाफवताना त्यात थोडंसं आलं लसूण घालून घ्यायचं, कारण भाजी करताना आपण त्यात वेगळी आलं लसणाची पेस्ट घालत नाही। आता आपण या पनीरला मॅरिनेट करून घेऊया। त्यासाठी सुहानाचा अर्धा चमचा शाही गरम मसाला, बेडगी मिरचीचा अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचाभर धनेपूड, अर्धा चमचा मीठ आणि त्याचप्रमाणे कसुरी मेथी, 1-2 चमचे तेल यावर घालून घेऊया, म्हणजे या सगळ्या मसाल्यांची पनीरवर व्यवस्थित कोटिंग होईल। मसाले या पनीरच्या क्यूब्सला व्यवस्थित लागले की आपण हे सगळं झाकून अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवून देऊया, म्हणजे मसाले या पनीरच्या तुकड्यामध्ये व्यवस्थित मुरले जातील। आता एका पॅन मध्ये थोड्याशा तेलावर हे जे कांदे आपण पाकळ्यांच्या आकारात चिरून घेतले होते, तर हे कांदे घालून आपल्याला थोडेसे परतून घ्यायचेत। हे कांदे आपल्याला शिजवायचे नाहीयेत किंवा वाफवायचे नाहीयेत, तर ते अर्ध कच्चे आपल्याला तळून घ्यायचेत। हाय फ्लेमवर हे कांदे थोडेसे तळले गेले की ते बाजूला काढून घ्यायचेत आणि उरलेल्या तेलावरच आपल्याला हे जे पनीरचे तुकडे आपण मॅरिनेट करायला ठेवले होते ते आलटून पालटून थोडेसे परतून घ्यायचे आहेत। आता हे पनीरचे क्यूब्स काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये अजून 2 टेबलस्पून तेल घेऊन आपण भाजी करून घेऊया। तेलावर थोडेसे जिरे, खरं तर पंजाबी भाज्यांना जिरे घालत नाहीत, पण अगदी थोडेसे जिरे इथे घालता येतील आणि या जिऱ्यांवर आपल्याला कांद्याची पेस्ट घालून परतून घ्यायची आहे। कांद्याला तेल सुटत आलं की त्यामध्ये ब्लांच केलेल्या टोमॅटोची पेस्ट घालून तीही आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे। त्या कांदा टोमॅटोला आता व्यवस्थित तेल सुटत आले, तर यामध्ये आता बाकीचे मसाले, थोडीशी हळद, थोडंसं तिखट, त्याचप्रमाणे हा तेजपत्ता तेलात घालायला विसरला होता, तर तेजपत्ता आता इथे आपण घालून घेऊया। त्याचप्रमाणे थोडीशी धन्याची पूड आणि शाही गरम मसाला, हे सगळं आपल्याला इथे थोडं थोडंच घालून घ्यायचे, कारण पनीरला हे सगळे मसाले लावून आपण आधीच मॅरिनेट केलं होतं। आता मसाल्यांसकट हे सगळं वाटण व्यवस्थित परतून घेतलं की या वाटणापुरतं यामध्ये मीठ घालून घेऊया। आता आधीच भिजवलेले काजू आणि मगज यांची जी पेस्ट तयार करून घेतली होती, तर ही पेस्टही या वाटणात घालून थोडीशी परतायची आहे। आता यामध्ये आधीच मॅरिनेट करून थोडेसे परतून ठेवलेले पनीरचे क्यूब्स घालून एकत्र करून घ्यायचेत आणि जेवढं आवश्यक असेल तेवढंच यामध्ये पाणी घालून घ्यायचे। या काजू आणि मगजच्या वाटीत थोडंसं पाणी घालून हे वाटीभर पाणी मी यामध्ये घालून घेते। यामध्ये जास्तीचं पाणी घालून घ्यायची गरज नाही, जशी आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी हवी असेल तेवढंच पाणी यात घालावं आणि एक उकळी आली की यामध्ये आपल्याला आता आधीच तळून ठेवलेला कांदा घालून घ्यायचा आहे। अर्धा कच्चा तळलेला थोडासा क्रिस्प असलेला कांदा या भाजीमध्ये घालून झाकण ठेवून एक वाफ देऊन घेतली की तयार होईल अगदी हॉटेल स्टाईल पनीर दो प्याजा। परफेक्ट मसाल्यांचं कॉम्बिनेशन आणि या अर्धवट तळलेल्या कांद्याचा हलकासा क्रिस्प तुम्हाला अगदी हॉटेलमधली भाजी खाल्ल्याचा नक्की फील देईल। तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, स्वाद मराठीला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह। धन्यवाद।